हॅलो नमस्कार। तर आज बनवणार आहे कढी। तर कढीची रेसिपी बघूया ती कशी बनवली जाते। तर आमच्याकडे या पद्धतीने बनवली जाते। तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राइब करा। सर्वात अगोदर आपण साहित्य बघूया। कोथिंबीर घेतलेली आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या, आल्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि 5 ते 6 हिरवी मिरची। हे जिन्नस आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचे आहे। तर आहे ना मंडळी, आज कढी बनवायची संध्याकाळची रेसिपी आणि ज्वारीची भाकर आणि कढी असं मी बनवणार आहे। बघूयात ब्लॉग कुठपर्यंत मी कंटिन्यू करते, कारण की वेदिकाला आहे ना जुलाब लागली आणि सारखं दिवसभर चालूच आहे तिचं। तू इकडे बघ बाबा, तुझं पोट दुखतंय, सांग इथं पोट दुखतंय तुझं। कुठं दुखतं पोट? मान दुखते, पोट दुखतं। तुला खाजवतो कुठं? हा कुठं खाजवतं? कपडे घालत नाही तू पण आहे म्हणून तू जास्त व्हिडिओ मध्ये दिसत नाही। तुला त्रास होतो ना लय, खाजवतो ना, मुंग्या चावतात ना तुला। तू गाणं म्हणून ग वेदिका। हा जिथं तिथं रूप तुझं म्हण ग। असू दे म्हण, हा पुढं म्हण। आता म्हण, जिथं तिथं रूप तुझं म्हण। दिसू लागलं म्हण। दिसू लागलं दिवातून नाम लागलं देवाचं नाव लागलं त्याने सूर्य तुझे हबारे बाहे तुझे तुझे खाली जाने तुझे संसार यो ना संसार यो जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देव तुझ्या नावाचं र म्हण ना तू पण। याड लागलं हो देवा तुझ्या नावाचं र, याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं। चंद्र सूर्य, चंद्र सूर्य डोळे तुझे। हाय गाईज, वेदिका गाणं म्हणते तर तिच्या बरोबर मी पण सूर लावला, पण एवढा वेळ नाही गाणं म्हणत बसायला। तर आपण रेसिपी बघूया। तर यामध्ये आणखी खोबरं टाकायचं आहे। एवढं सगळं साहित्य टाकल्यानंतर याला बारीक करून घ्यायचे आणि बारीक केल्याच्या नंतर या जो आपला मसाला झालेला आहे कढीसाठीचा, तो एका दुसऱ्या भांड्यामध्ये प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे। तर मी इथे काढून घेत आहे आणि मला एका हाताना ट्रायपॉड म्हणजे ट्रायपॉड नाही ना, मग मोबाईल धरायला लागतोय, त्याच्यामुळे मी बाजूला ठेवूनच म्हणजे काढला आहे। तुम्हाला कट व्हिडिओ दिसेल थोडासा। तर बघा, मी आहे ना निम्म मसाला काढून घेतलेला आहे आणि निम्म मिक्सरच्या भांड्यातच ठेवलं आहे, कारण की त्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे दही। दही थोडंसं आंबट हवं, जास्त म्हणजे आंबटही नको आणि जास्त असं एकदम गोडही नको। गोड असेल तर जास्त चालेल, पण जास्त आंबट नको। तर असं मीडियम पाहिजे आणि याला आपण बारीक करून घ्यायचं आहे। यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे काही जिन्नस, म्हणजे बघा बेसन पीठ आहे, बेसन पीठ टाकायचं आहे आणि याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे। मिक्सरला बारीक करून घेतल्याच्या नंतर यामध्ये परत आपल्याला जिरेपूड, हळद आणि चवीनुसार मीठ हे जिन्नस यामध्ये आपल्याला टाकून मिक्सरला आपल्याला परत एकदा बारीक करून घ्यायचं आहे। तर आहे ना, ह्याला बारीक करून घेतल्याच्या नंतर आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे। बघूयात ती रेसिपी पुढे। तर आहे ना मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात का? आवडत असल्या तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला, आणि तसं तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहायलाही आवडतील तेही सांगा। तर बघा, मी आहे ना हे जास्त पातळ झालेलं ना म्हणजे मिश्रण, तर आहे ना मी त्या ताटामध्ये म्हणजे दुसऱ्या डिशमध्ये ते मिक्सरचं भांडं खाली न ठेवता तसं ठेवलेलं आहे, म्हणजे खाली त्याचा मसाला जाऊ नये।
तर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे जिरे आणि मोहरीची फोडणी. तुम्हाला आहे ना हिंग जर का ह्यात टाकायचं असलं ह्या स्टेजला तुम्ही टाकू शकता, कारण की माझं हिंग आता संपलं आहे. मी या स्टेजला टाकत असते पण आता सध्या माझं हिंग संपलं आहे. तर मी आता जो मसाला केलेला आहे लसूण, कोथिंबीर, आलं आणि खोबऱ्याचा, तर आहे ना याला मी चांगलं असं परतून घेईल आणि सतत सेकंदाला नेहमी हलवत राहील आणि त्यामध्ये टाकेल हळद. हळद टाकल्यानंतर त्याला पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं व्यवस्थित. छान असा मसाला शिजू द्यायचा आहे तेलामध्ये, कारण की आपला इकडे कच्चा मसाला आहे अर्धा आणि आपण दह्यासोबत म्हणजे त्याला मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर बघा, तुमचं ताक असेल तरीही चालेल, दही असेल तरीही चालेल. आवडीने करा कढी आणि तुमची रेसिपी फसणार नाही याची मी 100% तुम्हाला खात्री देते. आवर्जून करा, तुम्हाला आवडेल, कारण की आमच्या घरात मी केलेली रेसिपी सर्वांना खूप आवडते आणि आवडीने खातात भाकरी आणि कढी चुरून. तर भाताबरोबरही कढी तितकीच टेस्टी लागते. आणि बघा ह्या स्टेजला मी टाकलेला आहे जो आपल्या मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतलेला जो मसाला आहे तो मी यामध्ये टाकलेला आहे. म्हणजे दही अजून बाकीचं जे मिश्रण आहे ते मी बारीक करून घेतलेलं मिक्सरमध्ये साईडला ठेवलं होतं ते टाकलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकून मी ते डबल त्यामध्ये पाणी अजून ओतत आहे. तुम्हाला जर काही एवढं घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण आहे ना मला जास्त पातळ पाहिजे होतं. म्हणजे आम्हाला 2-2 दिवस म्हटलं तरी आम्ही कढी ठेवून पितो, खातो, आम्हाला आवडते, म्हणून आहे ना मी जास्तच कढी केलेली आहे. आणि मी जास्तीचं पाणी ओतलं, म्हणजे अजून वरनं 1 ते 1.5 ग्लास साधारणतः पाणी ओतलं त्यात. आणि याला नेहमी हलवत राहायचं आहे, कारण की जर का ही फेस येऊन जर का कढी फुटली ना कढीची चव पूर्ण बिघडून जाते. त्याच्यामुळे याला सतत हलवून शिजवून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस ह्याला फेस येईल असा मस्त त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे. वेदिका, माझ्या पाया पडू नकोस, मी काम करते, माझ्या पाया पडू नको ग बाळा, नको ग, नको नको, पाया नको पडू. तर बघा आपल्या कढीचा आकार, जो रंग, टेक्स्चर आहे ते चेंज झालेलं आहे आणि बघा असं कडनं याला उकळी फुटू लागलेलं आहे. तर या स्टेजला आपल्याला पळीमध्ये घालायचे आहे आणि हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर वेदिका बघ ही कढी कशी दिसते, तुला छान वाटते? हां, छान वाटते. तर आहे ना इथं मस्त अशी शिजवून द्यायचे, कारण आपण यामध्ये बरेच काही जिन्नस टाकलेत आणि थोडंसं 1-2 मिनिट याला शिजवून घेऊयात आणि हलवून घ्यायचे आहे व्यवस्थित. तर बघा तुम्ही या स्टेजला गॅस बंद केला तरी चालेल. आणि बघा याला मस्त फेस आलेला आहे. फेस म्हणजे ही आहे आपल्या कढीची तर्री आणि या पद्धतीने आलीच पाहिजे, तरच आपल्या कढीला टेस्ट आहे. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मंडळी अशा पद्धतीने आजची रेसिपी झालेली आहे करून, कढीची रेसिपी बघा, आणि गॅसवरती आहे. तर बघा तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. वेदिका बाय गाईज म्हण गो. हाय गाईज, इकडे बघ, इकडे बघ, बाय बाय. माझं पोट दुखते म्हणा, सारखं जुलाब येते, शिला येते. तर म्हणा बाय. आणि श्री स्वामी समर्थ नमस्कार करून म्हण, हात जोडून, हात जोड, हात जोड, हे दे हातात माझे, आणि श्री स्वामी समर्थ. अजून एकदा. तर तिला आहे ना खूप घाई झाली आहे, त्याच्यामुळे ती अशी बोलते. बाय बाय.